19 जून रोजी शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन आहे। याही वर्षी एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांचे दोन वेगवेगळे वर्धापन दिन सोहळे आयोजित करण्यात आलेले आहेत। ओएसिस फर्टिलिटीच्या तज्ञांनी आयव्हीएफ उपचार पद्धतीद्वारे 1 लाखांहून अधिक जोडप्यांना मातृत्व प्राप्तीचा आनंद दिला आहे। मोफत अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी आजच संपर्क साधा। त्यापैकीच एकनाथ शिंदे यांच्यातर्फे आयोजित शिवसेना वर्धापन दिनाचे बॅनर आता मुंबईमध्ये झळकत आहे। वरळीमधल्या NSCI डोम इथं या वर्षीचा वर्धापन दिन सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे आणि याच ठिकाणी विधानसभेच्या प्रचाराचा नारळ सुद्धा फोडला जाणार आहे। एकनाथ शिंदे यांच्या सोबत आनंद दिघे आणि बाळासाहेब ठाकरे त्यांचा फोटो असलेल्या या बॅनरमधनं राजकीय टोलेबाजी करण्यात आलेली आहे। मुंबईत लागलेल्या या बॅनरचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय भाटकर यांनी। आता शिवसैनिकांना वेध लागले ते म्हणजे शिवसेनेच्या वर्धापन दिनाचे। 19 जून रोजी शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन आहे आणि त्याच संदर्भातले बॅनर आता मुंबईमध्ये लागायला सुरुवात झालेली आहे। यामध्ये बाजी मारली आहे ती एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने। आपण पाहताय बँड्रावरली सिलिंकवर हा जो रस्ता आहे त्याच्या बाजूलाच शिवसेनेच्या या वर्धापन दिनाचे मोठे बॅनर लागलेले आहेत। या बॅनरमधून देखील राजकीय टोलेबाजी दिसून येते। आपण पाहता एका बाजूला वाघाने वाघासारखं जगावं, भगवा आहे रक्त गर्वाने सांगावं असं सांगण्यात आलेलं आहे, तर या बॅनरच्या अगदी वरच्या बाजूला बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार, भगवा विचार त्याला जनाधार असं म्हणून देखील उद्धव ठाकरे यांना टोला लगावण्यात आलेला आहे। गेल्या वर्षी हाच वर्धापन सोहळा नेस्को इथे साजरा करण्यात आलेला होता। शिवसेनेच्या वर्धापन दिनामध्ये येणाऱ्या भविष्यातलं संपूर्ण वर्षभरातलं राजकीय बाळकडू दिलं जातं। यावर्षी तर विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकांच्या प्रचाराचा नारळ याच दिवशी फुटला जाणार आहे। महाराष्ट्राला हेच वेध लागलेले आहेत की या वर्षीचा वर्धापन दिनचा सोहळा हा कोणाचा सगळ्यात मोठा होतो, कोणत्या शिवसेनेमध्ये सगळ्यात जास्त गर्दी जमते आणि कोणावर कोणते आरोप केले जातात, नवीन कोणते खुलासे केले जातात, विधानसभेच्या प्रचाराचा नारळ कशा प्रकारे फोडला जातो ह्याचीच वाट आता शिवसैनिक आणि महाराष्ट्र देखील पाहतोय। कॅमेरामन विनेसह अक्षय भाटकर, एबीपी माझा, मुंबई। एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट।